Good morning, student. Last time we have studied sign convention of work and heat. Now W and Q are the path function. आपण बघितलंच मागच्या वेळेस की साइन कन्व्हेन्शन म्हणजे काय, तर प्लस क्यू मायनस क्यू प्लस डब्ल्यू मायनस डब्ल्यू. म्हणजेच काय की हीट इज रिलीज बाय द सिस्टीम टू द सराउंडिंग मायनस क्यू. म्हणजे हीट काय होते तिथं रिलीज होत असते. तसंच प्लस डब्ल्यूमध्ये वर्क इज डन ऑन द सिस्टीम. वर्क कुठं कार्य करते, सिस्टीमवर बाय द सराउंडिंग. आणि लक्षात ठेवा की डब्ल्यू अँड क्यू आर द पाथ फंक्शन. डब्ल्यू अँड क्यू हे काय आहे, तर पाथ फंक्शन आहे. आता आपला नेक्स्ट टॉपिक जो आहे, एक्सप्रेशन फॉर प्रेशर व्हॉल्यूम वर्क. एक्सप्रेशन फॉर प्रेशर व्हॉल्यूम वर्क, ज्यालाच आपण काय म्हणतो, पी व्ही टाईप ऑफ वर्क असंही म्हणू शकतो. पी व्ही म्हणजेच प्रेशर अँड व्हॉल्यूम. आता बघा, आपल्याला तिथं फिगर प्रत्येकाला दिसतेच आहे. फिगरवरनंच आपण एक्सप्रेशनसुद्धा लिहू शकतो. प्रत्येक फिगरमध्ये आपण एक सिलेंडर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक फिटेड पिस्टन फिट केलेला आहे. आता इथं पण सेम तसंच आहे. कन्सिडर अ सर्टन अमाऊंट ऑफ गॅस ॲट अ कॉन्स्टंट प्रेशर पी इज एन्क्लोज्ड सिलेंडर fitted with a frictionless rigid movable piston of a area A as shown in the figure. किंवा आपण असंही लिहू शकतो, as shown in the figure a certain amount of gas is at a constant pressure is enclosed in a cylinder fitted with the frictionless movable rigid piston of a area A. म्हणजे आता बघा, हा जो गॅस आहे, गॅस एक्सपांड फ्रॉम, सपोज गॅस एक्सपांड फ्रॉम V1 टू V2. तिथं दाखवलेलंच आहे बघा, V1 आणि V2 काय आपला व्हॉल्यूम आहे. V1 हा इनिशियल व्हॉल्यूम आहे, V2 हा फायनल व्हॉल्यूम आहे. सपोज द गॅस एक्सपांड, तो जो गॅस आहे त्याचं जे एक्सपान्शन होणार आहे, तो एक्सपांड होणार आहे कुठून कुठपर्यंत, फ्रॉम V2 टू V1 टू V2 ॲट अ कॉन्स्टंट टेम्परेचर. अँड द प्रोसेस इज आयसोथर्मल प्रोसेस ॲट अ कॉन्स्टंट टेम्परेचर हे म्हटलं आहे, म्हणून प्रोसेस काय असणार आहे, ती आयसोथर्मल प्रोसेस असणार आहे. ड्युरिंग द एक्सपान्शन, जेव्हा एक्सपान्शन होईल तेव्हा पिस्टन जो आहे मूव अपवर्ड, तो कोणत्या डायरेक्शनला जाणार आहे, अपवर्डला जाणार आहे. पिस्टन मूव्ज अपवर्ड डायरेक्शन ऑफ अ डिस्टन्स डी, ऑफ अ डिस्टन्स डी. देन आणि आता हे जे आहे, गॅस एक्सपान्शन व्हॉल्यूम टू फायनल व्हॉल्यूम सांगितलंच मी तुम्हाला. नंतर बघा, आता आपण बघूया पुढे. ऑन हे जे एक्सपान्शन आहे, फोर्स काय होणार आहे, ते एक्झर्ट होणार आहे. फोर्स एक्झर्ट झाला की तो बाय अ गॅस इज इक्वल टू द एरिया ऑफ द पिस्टन मल्टिप्लाइड बाय द प्रेशर विथ विच. आता म्हणजे मल्टिप्लाइड बाय द प्रेशर, मल्टिप्लाइड बाय द प्रेशर जे आहे, आता बघा एक्सटर्नल प्रेशर आहे मल्टिप्लाइड बाय द. आता एक्सटर्नल प्रेशर म्हणजे बघा, आता F इज इक्वल टू P इंटू A. आपण आता लिहिताना जसं आपण फक्त म्हटलं की F इक्वल P म्हणजे प्रेशर, A म्हणजे एरिया. पण जे प्रेशर आहे, बट दिस प्रेशर इज अपोज, बट ते प्रेशर जे आहे, बट दिस प्रेशर इज अपोज बाय द ॲटमॉस्फेरिक प्रेशर, एक्सटर्नल प्रेशर, बाय द ॲटमॉस्फेरिक एक्सटर्नल प्रेशर, म्हणून आपण तिथं -PEX दिलेलं आहे, बरोबर आहे की नाही. विच इज इक्वल टू द मॅग्नेट्यूड बट अपोजिट इन साईन, बट अपोजिट इन साईन, म्हणून इट्स व्हॅल्यू इज -P एक्सटर्नल म्हटलेलं आहे. म्हणून F इज इक्वल टू काय येईल माहिती, P एक्सटर्नल इंटू A. P एक्सटर्नल म्हणजेच काय, एक्सटर्नल ॲटमॉस्फेरिक प्रेशर. आलं लक्षात. आता हे जे पिस्टन आहे मूव्ज आउट ॲट द डिस्टन्स D, देन अमाऊंट ऑफ वर्क इज डन इज इक्वल टू द फोर्स. अमाऊंट ऑफ वर्क इज डन इज इक्वल टू द फोर्स मल्टिप्लाइड बाय द डिस्टन्स. म्हणजेच काय येईल मग, W इज इक्वल टू F इंटू D. तिथे म्हटलेलंच आहे ना की इफ द पिस्टन मूव, जेव्हा पिस्टन हे वरती जाईल आउटर डिस्टन्स D, देन द अमाऊंट ऑफ वर्क, जे अमाऊंट ऑफ वर्क डन आहे ते कशाचे इक्वल असणार आहे, फोर्स मल्टिप्लाइड बाय द डिस्टन्स. म्हणजेच W इज इक्वल टू F इंटू D. आता सबस्टिट्यूट द इक्वेशन. आता आपण पहिली जे इक्वेशन आहे आपलं, F इज इक्वल टू काय आहे, -P एक्सटर्नल इंटू A. मग आपण आता Fची व्हॅल्यू सबस्टिट्यूट करू त्याच्यात. W इज इक्वल टू Fच्या ऐवजी आपण काय टाकणार आहे मग, -P एक्सटर्नल इंटू A इंटू D. आलं लक्षात. द प्रॉडक्ट ऑफ एरिया ऑफ द पिस्टन अँड द डिस्टन्स इज मूव्ड इज द व्हॉल्यूम चेंज. आता बघा, व्हॉल्यूम चेंज इन द सिस्टीम. आता व्हॉल्यूम जो आहे
व्हॉल्यूम काय म्हटलेलं आहे तिथं, डी व्ही इज इक्वल टू ए इंटू डी. डी व्ही इज इक्वल टू ए इंटू डी. डी व्ही म्हणजे काय असणार आहे, चेंज इन व्हॉल्यूम. डी व्ही काय असणार आहे, चेंज इन व्हॉल्यूम. आलं लक्षात, डी व्ही मीन्स चेंज इन व्हॉल्यूम. आता आता डी व्ही कसं आलेलं आहे बघा, तुम्हाला माहितीच आहे. आपण ए इक्वल टू काय, लेंथ इंटू ब्रीथ, बरोबर आहे की नाही. एरिया इक्वल टू लेंथ इंटू ब्रीथ असं लिहितो, किंवा लेंथ इंटू ब्रीथ इंटू हाईट, बरोबर आहे ना. लेंथ इंटू ब्रीथ इंटू हाईट. डी म्हणजे हाईट ना. हे बघा, डी व्ही इज इक्वल टू ए इंटू डी. ए इज इक्वल टू एल इंटू ए इंटू डी कसा आलेला आहे हे मी तुम्हाला क्लिअर सांगते. तिथं दिलेलं नाही आहे, पण ते आपल्याला लक्षात यायला पाहिजे, समजायला पाहिजे, आपल्याला ते क्लिअर झाली पाहिजे ना. मग ए इज इक्वल टू म्हणजेच एरिया इक्वल टू लेंथ इंटू ब्रेथ, हे तर आपल्याला माहितीच आहे. आणि डी इज इक्वल टू हाईट, बरोबर आहे की नाही. म्हणून एल इंटू बी इंटू हाईट इक्वल टू डेल्टा व्ही. आलं लक्षात. आणि डेल्टा व्ही म्हणजेच काय, आपला चेंज इन व्हॉल्यूम, म्हणजेच V2 मायनस V1. मग आता बघा, कंबायनिंग द इक्वेशन 4.3 अँड 4.4 ह्या दोघंही इक्वेशन जर आपण कंबाईन केल्या, म्हणजे W इज इक्वल टू मायनस PEX एक्सटर्नल ए इंटू डी. पण आता ए इंटू डी म्हणजेच काय, आपला डेल्टा व्ही आहे ना, चेंज इन व्हॉल्यूम आहे. म्हणून W इज इक्वल टू मायनस PEX म्हणजेच V2 मायनस V1. V2 इज द फायनल व्हॅल्यूम ऑफ द गॅस. आता आपल्याला वर्कचं साईन बघायचं आहे. आता इथं बघा, म्हणजे मायनस W अँड देन वर्क इज डन बाय द सिस्टीम ऑन द सराउंडिंग. जेव्हा एक्सपान्शन बघा, ड्युरिंग द एक्सपान्शन V2 मायनस V1 इक्वल टू पॉझिटिव्ह. जर पॉझिटिव्ह असेल तर W हा काय असणार आहे, निगेटिव्ह असणार आहे. वर्क काय असणार आहे, निगेटिव्ह असणार आहे. आणि कॉम्प्रेशनमध्ये बघा, आता जेव्हा वेन द गॅस इज कॉम्प्रेस, द वर्क इज डन ऑन द सिस्टीम बाय द सराउंडिंग. इन दिस केस V1 इज ग्रेटर दॅन V2 और W इज पॉझिटिव्ह. किंवा आपण असंही सांगू शकतो, जर V2 आणि V1 जर निगेटिव्ह असतील, म्हणजेच डेल्टा व्ही ज्याला आपण म्हणतो, तर निगेटिव्ह काय होतील, ते पॉझिटिव्ह होतील ना. मायनस आहे ना तिथं, मायनस, आणि हा पण मायनस राहिला, तर ते मायनस काय होतील, पॉझिटिव्ह होतील. म्हणजे W काय असणार आहे, मग आपला पॉझिटिव्ह असणार आहे. आणि पहिल्या याच्यात तो पॉझिटिव्ह आहे, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोघं, म्हणजेच मग काय येईल तिथं, निगेटिव्ह येईल की नाही. लक्षात. फॉर एक्सपान्शन फॉर एक्सपान्शन अँड देन कॉम्प्रेशन, म्हणजे Wची जी व्हॅल्यू आहे ती निगेटिव्ह असणार आहे. डेल्टा व्ही जर पॉझिटिव्ह असेल किंवा ती निगेटिव्ह असेल तर कोणतं असतं, म्हणजे जेव्हा V2 ग्रेटर दॅन V1, देन V1 इज ग्रेटर दॅन V2, कॉम्प्रेशन आहे की एक्सपान्शन आहे आपल्याला समजलेलं आहे. आता महत्त्वाचा क्वेश्चन आहे हा, एक्सप्रेशन फॉर प्रेशर व्हॉल्यूम वर्क, किंवा ज्याला आपण PV टाईप ऑफ वर्क असंही म्हणू शकतो. फिगर पण सोपी आहे, फिगरवरनं सुद्धा आपल्याला लिहिता येऊ शकतं. आपल्याला तिथं सिलेंडर दिसतंच आहे. कन्सिडर असं एकदमच पुस्तकीच भाषा वापरायला पाहिजे असं काही नाही आहे, कारण की फिगर व्यवस्थित जर काढली आपण, समजा नावं वगैरे व्यवस्थित, डिस्टन्स V2 V1 कुठे, प्रेशर कुठे अप्लाय केलं आहे, देन एक्सटर्नल प्रेशर कुठं दाखवलेलं आहे, हे व्यवस्थित जर फिगरमध्ये मेन्शन केलं आणि त्याच्यावरनं जरी आपण लिहिण्याचा प्रयत्न केला, हे सगळे पॉईंट जर आले त्याच्यामध्ये, तरी आपल्याला मार्क्स मिळतात. स्टेपला मार्क्स असतात. ह्या तुमच्या ज्या स्टेप्स आहेत, आता W इज इक्वल टू F इंटू डी, किंवा W इज इक्वल टू मायनस P एक्सटर्नल इंटू A इंटू डी, ह्या ज्या स्टेप आहेत ते ह्या व्यवस्थित तिथं तुमचे जे आन्सर आहे त्याच्यामध्ये आल्या पाहिजे. 2 मार्काचा क्वेश्चन आहे, विचारला जाऊ शकतो. राईट द एक्सप्रेशन फॉर प्रेशर व्हॉल्यूम वर्क. आलं लक्षात. आता बघा, पुढचा जो टॉपिक आहे आपला, फ्री एक्सपान्शन. फ्री एक्सपान्शनमध्ये काय आहे बघा, आता फ्री एक्सपान्शन म्हणजे काय बघा, आता अगेन्स्ट झिरो अपोजिंग फोर्स. अपोजिंग फोर्स जो आहे तो काय असणार आहे, फ्री एक्सपान्शन मीन्स, तर लक्षात ठेवायचं की अगेन्स्ट झिरो अपोजिंग फोर्स. सच एक्सपान्शन ऑकर्स इन व्हॅक्यूम. आता व्हॅक्यूम म्हणजे बघा, आता समजा एक असं बॉक्स आहे, त्याला आपण असं पार्टिशन केलेलं आहे. पार्टिशन 2 भाग झालेले आहेत, म्हणजे एका भागात गॅस भरलेला आहे आणि एक भागात व्हॅक्यूम आहे. व्हॅक्यूम म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, पोकळे असते आपण ज्याला म्हणतो व्हॅक्यूम. देन म्हणजे एक्सपान्शन ऑकर्स इन, कारण की जे आहे एक्सपान्शन, फ्री एक्सपान्शन कशा, सच एक्सपान्शन ऑकर्स इन व्हॅक्यूम. आता जर ते पार्टिशन आपण जर काढून टाकलं, बरोबर आहे की नाही, ते पार्टिशन जर आपण काढून टाकलं तर तो गॅस कुठे एक्सपांड होणार आहे, जे व्हॅक्यूम स्पेस आहे
तो गॅस काय होईल, एकदम फ्रीली होईल ना, एक्सपांड होईल ना, त्याला भरपूर जागा मिळेल ना एक्सपांड होण्यासाठी. द वर्क डन बाय द सिस्टीम ड्युरिंग सच एक्सपान्शन इज गिव्हन बाय W इज इक्वल टू मायनस पी एक्सटर्नल डेल्टा व्ही. आपण जे आत्ताच इक्वेशन 4.5 मध्ये बघितलं बघा. when the gas expand in vacuum, there is no opposing force, that is P external. आणि त्याच्यामुळे अपोजिंग फोर्स जर झिरो असेल किंवा तिथं अपोजिंग फोर्स नसेल म्हणून डब्ल्यू पण काय येणार आहे, मग तिथं जर काही वर्क इज झिरो. इन अदर वर्ड्स, नो वर्क इज डन वेन द गॅस एक्सपांड फ्रीली इन व्हॅक्यूम. नो वर्क इज डन, बरोबर आहे की नाही. द गॅस काय होईल, फ्रीली एक्सपांड होईल त्या व्हॅक्यूममधून, कोणतंही कार्य तिथं होणार नाही. आलं लक्षात. फ्री एक्सपान्शन म्हणजे काय. आता पुढचा जो आहे आपला पार्ट, नेक्स्ट टॉपिक जो आहे आपला आता कन्सेप्ट ऑफ मॅक्झिमम वर्क आहे बघा. आपलं जे पुढचं डेरिवेशन येणार आहे, एक्सप्रेशन फॉर द मॅक्झिमम वर्क, त्या डेरिवेशनसाठी आपल्याला कन्सेप्ट ऑफ मॅक्झिमम वर्क म्हणजे काय हे समजणं, हे क्लिअर झालं पाहिजे. म्हणजे मग आपल्याला पुढचं एक्सप्रेशन आहे ते पटकन लक्षात येईल. आलं की नाही लक्षात. आता बघा, कन्सेप्ट ऑफ मॅक्झिमम वर्कमध्ये काय आहे आता, अपोजिंग फोर्स आणि ड्रायव्हिंग फोर्स हे आपण मागच्या 2 चॅप्टरला बघितलेलेच आहे की अपोजिंग फोर्स म्हणजे काय आणि ड्रायव्हिंग फोर्स म्हणजे काय. आता समजा लार्जर द अपोजिंग फोर्स मोर वर्क इज डन बाय द सिस्टीम. जर अपोजिंग फोर्स हा लार्ज असेल, जास्त प्रमाणाचा असेल, तर मोर वर्क इज डन बाय द सिस्टीम, तर तिथं कार्य काय होणार आहे, जास्त प्रमाणात होणार आहे. इफ द अपोजिंग फोर्स इज झिरो, नो वर्क इज इन्व्हॉल्ड. अपोजिंग फोर्स जर झिरो असेल तर तिथं वर्क होईल का, नाही. We can increase the opposing force from zero, more work will be needed by the system. When the opposing force is maximum, the system perform maximum work. बरोबर आहे की नाही. आता बघा, when the opposing force become greater than the driving force, the process get reverse. आता हे बघा महत्त्वाचं आहे की द अपोजिंग फोर्स हा ड्रायव्हिंग फोर्सपेक्षा जास्त प्रमाणात असेल तर ती प्रोसेस काय होणार आहे, रिव्हर्स होणार आहे ना, गेट्स रिव्हर्स. ती पुन्हा परत फिरून येते बघा, पुन्हा रिव्हर्स तिच्या पोझिशनला येते. सिन्स द अपोजिंग फोर्स कॅनॉट बी ग्रेटर दॅन द ड्रायव्हिंग फोर्स, इट शुड बी द मॅक्झिमम. बरोबर आहे की नाही. इट शुड बी मॅक्झिमम. आता बघा, इफ द प्रेशर P गॅस डिफर फ्रॉम P एक्सटर्नल बाय द क्वांटिटी डेल्टा P. डेल्टा P म्हणजेच काय, जसं डेल्टा V म्हणजे चेंज इन व्हॉल्यूम, तसंच डेल्टा P म्हणजे काय असणार आहे, चेंज इन प्रेशर. आलं लक्षात. चेंज इन प्रेशर. आणि P एक्सटर्नल इज इक्वल टू P मायनस डेल्टा P, कारण की डेल्टा P म्हणजेच काय आहे, P मायनस P एक्सटर्नल. बरोबर आहे की नाही. मग ते इक्वेशन कशी येईल मग, W इज इक्वल टू मायनस P एक्सटर्नल म्हणजे P मायनस डेल्टा P, P मायनस डेल्टा P इक्वल टू डेल्टा V. त्याच इक्वेशनवरनं ते इक्वेशन केलेलं आहे, फक्त ती व्हॅल्यू काय केलेली, त्याच्यात सबस्टिट्यूट केलेली आहे. आलं लक्षात. आता बघा, द वर्क विल बी मॅक्झिमम विथ डेल्टा P इज द स्मॉलेस्ट. द वर्क जे जास्त प्रमाणात असेल, द वर्क विल बी मॅक्झिमम क्वांटिटीमध्ये जर असेल तर डेल्टा P काय असणार आहे, स्मॉलेस्ट असणार आहे, म्हणजे कमी प्रमाणात असणार आहे. दिस मीन्स द अपोजिंग फोर्स मस्ट बी इन्फायनेटिझिमली स्मॉलर दॅन द ड्रायव्हिंग फोर्स. बघा आता, इन्फायनेटिझिमली म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की व्हेरी स्मॉल, म्हणजे अगदी कमी प्रमाणात ज्याला आपण म्हणतो, त्याला काय म्हणतात, इन्फायनेटिझिमली असं म्हणतात. तर दिस मीन्स त्याचाच अर्थ काय होतो की अपोजिंग फोर्स जो आहे मस्ट बी इन्फायनेटिझिमली स्मॉलर दॅन द ड्रायव्हिंग फोर्स फॉर द वर्क टू बी मॅक्झिमम. आलं लक्षात. आणि ती जी प्रोसेस आहे, दिस इज रिक्वायर्ड टू फॉर द प्रोसेस टू बी, कोणती प्रोसेस असणार ती, रिव्हर्सिबल. बरोबर आहे की नाही. द मॅक्झिमम वर्क इज ऑब्टेन फ्रॉम द चेंज विच इज थर्मोडायनामिकली रिव्हर्सिबल. ती प्रोसेस कोणती असणार आहे मग, रिव्हर्सिबल प्रोसेस असणार आहे. आलं लक्षात. हे बघा महत्त्वाचा टॉपिक आहे, एक्सप्रेशन फॉर द मॅक्झिमम PV प्रेशर व्हॉल्यूम वर्क, म्हणजे ज्याला आपण PV टाईप ऑफ वर्क असं म्हणतो, त्याचं जे एक्सप्रेशन्स आहे मॅथमॅटिकल ते पण महत्त्वाचं आहे. नंतरची फ्री एक्सपान्शन म्हणजे काय ते अगदी शॉर्टमध्येच आहे. आणि पुढचा जो टॉपिक होता आपला कन्सेप्ट ऑफ मॅक्झिमम वर्क, कारण की मॅक्झिमम वर्क म्हणजे काय, मॅक्झिमम वर्क जर समजलं आपल्याला, अपोजिंग ड्रायव्हिंग फोर्स जेव्हा स्मॉलर असेल तर ते वर्क काय कार्य करेल,
ऑपोजिंग फोर्स इज झिरो, देन वर्क इज ऑल्सो झिरो, बरोबर आहे की नाही. नंतर पुढचा जो टॉपिक आहे आता आपला नेक्स्ट लेक्चरला आपण घेणारच आहोत तो एक्सप्रेशन फॉर द मॅक्झिमम वर्क. आता आपलं एक्सप्रेशन बघायचं आहे मॅक्झिमम वर्कचं, म्हणजे डेरिव्हेशन टाईप ज्याला आपण म्हणतो, पूर्ण मॅथमॅटिकल असणार त्याच्यामध्ये. हा पण खूप महत्त्वाचा टॉपिक आहे बघा. तिथं पण आपण फिगरवरनं ते डेरिव्हेशन कशा पद्धतीने इंटिग्रेशन जे आहे मॅथमध्ये, तुम्हाला इंटिग्रेशन चॅप्टर असेल बघा, तर आपल्याला हे डेरिव्हेशनमध्ये तोच पार्ट, इंटिग्रेशनचा पण पार्ट हे दाखवायचंच आहे. आलं लक्षात. नेक्स्ट टाईम आपण मग तो टॉपिक घेऊच, एक्सप्रेशन फॉर द मॅक्झिमम वर्क. ओके, थँक्यू.